हाय, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण बनवणार आहोत व्हाईट सॉस पास्ता। पास्ता बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे हे मी पास्ता घेतलेला आहे बॉईल करून। इथे मी कॉर्न घेतलेले आहेत, कॅप्सिकम आहेत, हे दोन्ही ऑप्शनल आहेत। बटर, क्रश काळी मिरी आहे, ब्लॅक पेपर आणि चिली फ्लेक्स आहेत। हा व्हाईट सॉस आहे, तो कसा बनवायचा तो मी दाखवणार आहे। आणि ही आहे चिरलेली लसूण। आपण व्हाईट सॉस तयार करणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे 2 क्यूब चीज घेतलेले आहे, 1 चमचा ऑल पर्पज फ्लॉवर, मैदा, बटर, क्रश केलेली काळी मिरी, ब्लॅक पेपर, लसूण आहे बारीक कापून घेतलेला, हे आहे दूध, 1 वाटी दूध। व्हाईट सॉस बनवण्यासाठी आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये मी बटर टाकते। बटर मध्ये आपण मैदा टाकणार आहोत। गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे। त्यामध्ये आपण दूध घालणार आहोत। सॉस आपल्याला ढवळत राहायचं आहे, त्यामध्ये मी ब्लॅक पेपर टाकते। सॉस आपल्याला रेडी होत आलेला आहे, आपल्याला ते एवढंच थिक ठेवायचे। त्यामध्ये आपण चीज घालणार आहोत, किसून घेतलेला। आपले सॉस तयार झालेले आहे, आपण गॅस बंद करणार आहोत। आपले सॉस रेडी झाले, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत। आपला व्हाईट सॉस रेडी आहे। आता आपण पास्ता बनवायला चालू करणार आहोत। कढई ठेवलेली आहे गरम करत, त्यामध्ये आपण बटर टाकणार आहोत। ऑप्शनल आहे बटर, बटर आणि तेल मिक्स करू शकतो किंवा नुसतं तेलही वापरू शकतो। बटर आपलं मेल्ट होतंय, आपण त्यामध्ये लसूण घालणार आहोत। आता आपण कॉर्न घालणार आहोत आणि कॅप्सिकम। कॉर्न कॅप्सिकम आपण थोडे शिजवून घेणार आहोत, खूप जास्त नाही शिजवायचं आहे। कॉर्न आपण बॉईल केलेले पण वापरू शकतो। आता आपण पास्ता घालणार आहोत। पास्ता पण आपण बॉईल करून घेतलेला ना। पास्ता आपण थोडा वेळ परतून घेणार आहोत, त्यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत चवीनुसार। सॉस मध्ये सुद्धा आपलं थोडं मीठ आहे। आता आपण काळी मिरी आणि चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत। यामध्ये आपण ऑरेगॅनो, हर्ब्स पण मिक्स करू शकतो, ते आपल्या आवडीप्रमाणे आहे। मीठ घालून घेतलेले आपण आता आपण त्यामध्ये व्हाईट सॉस ऍड करणार आहोत।
ते चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण व्हाईट सॉस चांगला मिक्स करून घेतलेला आहे. व्हाईट सॉस जर घट्ट झाला असेल ना तर त्यामध्ये थोडंसं दूध किंवा थोडंसं पाणी ॲड करावं. यामध्ये आपण आधीच चीज घातलेला आहे, आपण अजून थोडंसं चीज ॲड करू शकतो. आपला पास्ता रेडी आहे. आपण आता तो सर्व करून घेऊ. आपला पास्ता रेडी आहे, तो आपण सर्व करून घेतलेला आहे. त्यावर मी चिली फ्लेक्स आणि थोडंसं ब्लॅक पेपरने गार्निशिंग केलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.